नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण रश्मिका मॅमच्या फोटो एडिटिंगवरती बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे की अलाइट मोशन ॲपमधून तुम्ही शेक इफेक्ट जो आहे तो फोटोला कशाप्रकारे ॲप्लाय करू शकता. आपण आता त्या व्हिडिओचा डेमो पाहून घेऊया. तेरी नजरों ने ओके. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग शिकायचे असेल तर तुम्हाला जो आहे आपला व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे की अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग तुम्ही कशाप्रकारे करू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ एडिट करताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला सिम्पली इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ बनवताना लागणारे मटेरियल जे आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एका लिंकद्वारे झिप फाईल अवेलेबल करून दिलेली आहे. त्या झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आणि या विंडोवरती आल्यानंतर तुम्हाला काहीसा अशा प्रकारे इंटरफेस पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही आत्ता जो आपला व्हिडिओ पाहत आहात या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये 2 प्रकारच्या लिंक दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 लिंक आहेत, त्या म्हणजे एक आपली बीट मार्क प्रोजेक्टची लिंक आहे आणि दुसरी जी लिंक आहे ती शेक इफेक्टची लिंक दिलेली आहे. तर तुम्हाला सिम्पली त्या दोन्ही लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ते दोन्ही जे प्रोजेक्ट आहेत ते आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. तर ते प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काहीसे अशा प्रकारे प्रोजेक्ट पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये पहिला प्रोजेक्ट जो आहे तो आपला बीट मार्कचा प्रोजेक्ट आहे. तुम्ही जर याच ऑडिओवरती स्टेटस एडिटिंग करणार असाल तर तुम्हाला सिम्पली तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एडिटिंग आपल्याला सर्व करायचं आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला जे आहे ते बीट जे आहेत त्या मार्क करून दिलेल्या आहे. यानंतर आता तुमचं काम एकदम सोपं झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला आता सिम्पली हे 2 रेड कलरचे जे मार्क आहेत याच्यामध्ये फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, ते मटेरियलसुद्धा तुम्हाला मी सर्व झिप फाईलमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे, तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. आता आपण या ठिकाणी फोटो ॲड करायला सुरुवात करूया. तर सिम्पली फोटो ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर आपण सर्वात पहिल्यांदा हा फोटो घेऊया. तर हा फोटो ॲड करायचा आहे आपल्याला पहिल्या बीटपर्यंत. तर अशा प्रकारे पहिल्या बीटवरती यायचं आहे आणि हा फोटो असा आपल्याला स्ट्रेच करून पहिल्या बीटवरती ॲड करून घ्या. आणि मित्रांनो, इथून पुढं म्हणजे पहिले बीटच्या नंतर पण आपला जो फोटो आहे तो आपल्याला सेम फोटो ॲड करायचा आहे. याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगतो. आपण जेव्हा लास्टला एडिट करणार आहे तेव्हा याचं कारण मी तुम्हाला सांगू दे. अशा प्रकारे हे 2 फोटो कंटिन्यू ॲड केल्यानंतर इथून पुढं आपल्याला प्रत्येक बीटच्यामध्ये एक नवीन फोटो अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बरोबर फोटो हे 2 रेड लाईनच्या मध्ये आपल्याला ॲड करून, काही फोटोंची साईज कमी असेल तर तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे फिल स्क्रीन हा ऑप्शन इथून असं थोडंसं स्ट्रेच करून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला भेटतो सर्व फोटो ॲड करून झाल्यानंतर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले सर्व फोटो जे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपण जे आहे ते पूर्णपणे फोटो या ठिकाणी ॲड करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, पहिला फोटो जे आहे तो आपल्याला त्याला थोडंसं चेंज करायचं आहे. त्यासाठी सिम्पली हा फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही जे प्रिव्ह्यूमध्ये ॲनिमेशन पाहिलं आहे ते ॲनिमेशन आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला अशा प्रकारे फोटो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मूव्ह अँड ट्रान्सफरचा जो ऑप्शन पाहायला भेटत आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी त्याचे म्हणजे हा जो 3 नंबरचा रिसाईजचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हे जे ॲनिमेशन की दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या फोटोची साईज जी आहे ते पूर्णपणे आपल्याला अशी एकदम लहान करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला असं समोर यायचं आहे या फोटोच्या एकदम एंडला आणि या फोटोची पुन्हा या ठिकाणी एक ॲनिमेशन की द्यायची आहे किंवा तुम्ही डायरेक्टली अशा प्रकारे या फोटोची साईजसुद्धा वाढवून घेऊ शकता. मित्रांनो, हा वरचा जो फोटो आहे आपला तो थोडासा या ठिकाणी त्याच्यामुळे दिसत नाही. ओके, तर आता
तुम्ही पाहू शकता हा फोटो थोडासा आपण साईडला घेऊया आणि नंतर या फोटोला व्यवस्थित आपण एडिटिंग करून घेऊया. ओके, तर आता व्यवस्थित आपली एडिटिंग जी आहे तो फोटो व्यवस्थित आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता तो इफेक्ट कशा प्रकारे दिसत आहे. ओके, तर हा इफेक्ट आपला देऊन झाल्यानंतर आपल्याला आता या सर्व पुढच्या फोटोंना जे आहे तो शेक इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यासाठी जो आपण प्रोजेक्ट आपण इम्पोर्ट करून घेतलेला आहे तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करायचा आहे आणि त्याच्यातून अशा प्रकारे इफेक्ट जे आहेत ते कॉपी करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि तिथून आपल्या प्रत्येक फोटोला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करायला सुरुवात करायची आहे. सिम्पली अशा प्रकारे हे इफेक्ट आपल्याला सर्व फोटोंना पेस्ट करून घ्यायचे आहे. मित्रांनो हा फोटो एक तुम्ही मध्ये जो बीट पाहिली असाल ती खूपच मोठ्या साईजची आहे, म्हणजे त्याची लेंथ जी आहे ती जास्त आहे. तर याला आपल्याला हा इफेक्ट न देता आपल्याला या ठिकाणी दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर हा फोटो आपण आता सोडून त्याच्यानंतरचे जे फोटो आहेत त्यांना इफेक्ट कॉपी करून घेऊया. ओके, तर मित्रांनो आपल्या सर्व फोटोंना आता आपला शेक इफेक्ट जो आहे तो कॉपी करून झालेला आहे. त्यानंतर आपण जो मध्ये एक फोटोला ज्या आहे 18 सेकंदाच्या टायमिंगचा त्याला आपण इफेक्ट दिलेला नाही, तर त्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. तर सिम्पली याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी थोडीशी म्युझिकची बीट डिफरंट आहे त्याच्यामुळे आपल्याला याला सेपरेट इफेक्ट द्यायचा आहे. सिम्पली हा फोटो सिलेक्ट करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि ॲड इफेक्टमधून आपल्याला या ठिकाणी मूव अँड ट्रान्सफरचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यातून हा रँडम जिटर हा जो ऑप्शन दिसत आहे तो सिलेक्ट करायचा आणि स्टँडर्ड सेटिंगवरती तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा इफेक्ट आपल्या फोटोला कशा प्रकारे सेट झालेला आहे. याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही थोडीशी ॲडजस्ट करून घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो आता आपल्या सर्व फोटोंना इफेक्ट जे आहेत ते कॉपी करून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी एडिटिंग करायची आहे. आपल्याला या ठिकाणी आता एक पेन जे ॲड करायचा आहे तो रश्मिका नेमचा. तर सिम्पली या ठिकाणी प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे, पण तो पेन जे ॲड करण्या अगोदर आपल्याला त्याच्यावरती एक ब्लॅक कलरची पेनची बॉर्डर ॲड करायची, म्हणजे आपला पेन जे आहे तो व्यवस्थित दिसेल. तर सिम्पली इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि ती बॉर्डर आपल्याला ज्या फोल्डरमध्ये आहे तिथून ती बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. सॉरी, ब्लॅक कलरची शॅडो. तर ती शॅडो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तिला थोडीशी आपण जरासं फोटोवरती घेऊन व्यवस्थित दिसेल, म्हणजे आपल्याला तिला पूर्णपणे स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता तो मेन पेन जो आहे आपला फ्लॉवर टेक्स्टचा तो ॲड करायचा आहे. तर सिम्पली अशा प्रकारे पेन ॲड केल्यानंतर त्याची साईज जी आहे ते आपल्याला लहान करायची आहे आणि तो बरोबर या ठिकाणी सेंटरला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पेनजीसुद्धा पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा पेनजी जो आहे तो आता एकदम मस्त अशा प्रकारे सेट झालेला आहे. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक स्नो इफेक्टसुद्धा ॲड करायचा आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तो व्हिडिओ ज्या फोल्डरमध्ये आहे तिथून तो सिम्पली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर याची साईज आपल्याला व्यवस्थित सेट करण्यासाठी सिम्पली यावरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि लाईटनमधून हा लाईटन ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे आपला जो स्नो इफेक्ट आहे तो आपल्या व्हिडिओवरती एकदम व्यवस्थित सेट होईल. तुम्ही पाहू शकता हा जो स्नो इफेक्ट आहे तो एकदम व्यवस्थित प्रकारे सेट झालेला आहे. त्यानंतर एक्स्ट्रा झालेला जो स्नो इफेक्टचा पार्ट आहे तो आपण या ठिकाणी कट करून घेऊया आणि त्याचं म्युझिकसुद्धा ऑफ करून घेऊ. ओके, तर मित्रांनो आता आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. यानंतर आपल्याला या व्हिडिओला एक बॉर्डर ॲड करायची आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपली जी बॉर्डर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन आपल्या झिप फाईलमध्ये दिली आहे ती बॉर्डर ॲड करून अशा प्रकारे पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घेऊया. तर मित्रांनो आपला स्टेटस आता पूर्णपणे रेडी झालेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला तुमचा लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही लोगो ॲड करू शकता. सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपला लोगो ज्या फोल्डरमध्ये आहे त्या फोल्डरमध्ये सिम्पली या ठिकाणी ॲड करून घेऊया.
आणि व्यवस्थित बरोबर त्याला या ठिकाणी आपण ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपला स्टेटस जो आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर हा लोगोचा पार्ट जो आहे तो आपल्याला फुल स्क्रीनवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टसाठी रेडी झालेला आहे. त्यानंतर सिम्पली या बाणाच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो एक्सपोर्टिंग सुरू होईल. जेव्हा 100% एक्सपोर्ट कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला सिम्पली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.